नमस्कार, जीनियस अकॅडमी पुणे यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्थापत्य अभियंता सहाय्यकची जी भरती होणार आहे जिल्हा परिषदेमध्ये, तर त्याचा नेमका अभ्यासक्रम काय असणार आहे त्याची माहिती पाहणार आहोत. आणि तांत्रिक घटकाचा जो सिलेबस आहे ना, त्याची डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत. म्हणजे नेमका तुम्हाला कशाचा अभ्यास करायचा आहे हे कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि जीनियस अकॅडमी पुणे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला ॲसिस्टंट सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी टेस्ट सिरीज लावायची असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि ॲसिस्टंट सिव्हिल इंजिनिअरिंग टेस्ट सिरीज विकत घ्या. याच्यात 10 टेस्ट दिलेले आहेत आणि 10ला 10 टेस्ट अपलोड झालेले आहेत. तर आता या ठिकाणी पहा, आपल्याला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक स्थापत्य लघु पाटबंधारे असं दिलेलं आहे. आता याच्यामध्ये तांत्रिक अभ्यासक्रम, आता तांत्रिक अभ्यासक्रमामध्ये काय काय ते पहा. इंग्लिशमध्ये त्यांनी दिलेलं आहे. तर पहिला आहे टॉपिक ब्रिक वर्क, म्हणजे आपलं जे विटेचं काम असतं की नाही त्या संदर्भात. आता हे ब्रिक वर्कमध्ये त्यांनी सब टॉपिक काय दिले ते पहा. तर साईज म्हणजे विटेची आपली साईज, मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे विटेचं बांधकाम, कॅरेक्टरिस्टिक अँड मेथड ऑफ टेस्ट इन ब्रिक म्हणजे विटेची जी टेस्ट करण्याच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्याच्यावर प्रश्न असतील. टर्म्स यूज्ड, स्ट्रेच्ड, हेडर, क्लोजर, इंग्लिश बॉन्ड, फ्लेमिश बॉन्ड, अरेंजमेंट ऑफ ब्रिक्स. त्याच्या पुढे पहा ब्रिक्स वाल, त्याच्यामध्ये रिलेशनशिप बिटवीन थिकनेस अँड लेंथ अँड हाईट, प्रॅक्टिकल रूल्स फॉर डिटरमाइनिंग थिकनेस ऑफ डिफरंट वॉल्स ऑफ फुटिंग, ब्रिक पियर्स, जॅम्स, फंक्शन ऑफ मॉर्टर, फर्स्ट सेकंड थर्ड क्लास ब्रिक वर्क. त्याच्यानंतर श्रिंकेज अँड सेटलमेंट इन न्यू ब्रिक वर्क, युनिट ऑफ मेजरमेंट ऑफ ब्रिक वर्क, नंबर ऑफ ब्रिक्स अँड क्वांटिटी ऑफ मॉर्टर रिक्वायर्ड फॉर वॉल्स ऑफ डिफरंट थिकनेस. तर असं हे ब्रिक वर्कमध्ये विचारलं जाणार आहे. आता त्याच्या पुढे पहा रबर मॅन्सरी, याचं पाहूयात आपण. आणि हा सिलेबस तुम्हाला डिटेल्समध्ये पाहिजे असेल ना तर विठ्ठल जोशी हे जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तर रबर मॅशनरी, त्याच्यामध्ये पहा टाईप्स अँड कॅरेक्टरिस्टिक ऑफ बिल्डिंग स्टोन म्हणजे बांधकामासाठी लागणारे जे दगड आहेत ना त्याचे प्रकार आणि वैशिष्ट्ये, टाईप्स ऑफ रबर, त्याच्यानंतर मॅशनरी थेअरी, कॅरेक्टरिस्टिक्स अँड जनरल स्पेसिफिकेशन्स, स्टोन ड्रेसिंग, फेस, बेड अँड जॉईंट्स अँड सिक्रेट की जॉईंट्स, टर्म्स यूज्ड फॉर एक्झाम्पल ट्रॉपिन, कॉर्निट, स्क्रीन कोर्स, आर्की ट्रेव. त्याच्यानंतरचं पहा विंडो स्टील, स्टेप्स आपल्या पायऱ्या, त्याच्यानंतर रिबेट, नोजिन फ्रोटीन, बेस अँड कॅप फॉर पिलर्स, आपले जे खांब असतात की नाही त्याचा बेसमेंट कसा असावं, कॅप कसा असावं, जाम्स, सॉपेट्स अँड फॅशिया कोर्स, फंक्शन ऑफ मोर्टर इन मॅशनरी, मोड अँड युनिट ऑफ मेजरमेंट, प्लास्टर अँड पॉइंटिंग, श्रिंकेज ऑफ मॉर्टर जॉईंट्स. त्याच्या पुढे पहा कॉन्क्रीट अँड कॉन्क्रीट कन्स्ट्रक्शन या संदर्भात माहिती पाहूयात आपण. आता आपलं जे कॉन्क्रीटचं बांधकाम असतं त्याचं संदर्भात हा सिलेबस आहे. आणि शेवटी मी पुस्तकाचं नाव सांगणार आहे, कोणतं पुस्तक यूज करायचं ज्याच्यामध्ये हा सर्व सिलेबस आहे आणि मराठी भाषेत. तर त्याच्यामध्ये पहा काय दिलेलं आहे, कॉन्क्रीट अँड कॉन्क्रीट कन्स्ट्रक्शन. तर सिमेंट कॉन्क्रीट, त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स म्हणजे घटक कोणकोणते असतात, कोर्स अँड फाईन ॲग्रिगेट सिमेंट अँड वॉटर, कॅरेक्टरिस्टिक अँड फंक्शन ऑफ ईच वॉटर सिमेंट रेशिओ. त्याच्यानंतर बल्किंग ऑफ सँड, ग्रेडिंग ऑफ ॲग्रिगेट्स, स्यूज ॲनालिसिस, फाईननेस मॉड्युलस, कॉमन मिक्सेस ऑफ कॉन्क्रीट, टाईम ऑफ मिक्सिंग, कॉन्क्रीट मिक्सर्स, होइस्ट, चूट्स, ट्रान्सपोर्टिंग अँड प्लेसिंग कॉन्क्रीट. त्याच्यानंतर मेजरमेंट ऑफ स्लम, व्हायब्रेशन अँड कॉम्पॅक्शन, व्हायब्रेटर्स, कन्स्ट्रक्शन जॉईंट्स, सँड ब्लास्टिंग, ग्रीन कटिंग, कटिंग ऑफ कॉन्क्रीट, सिग्रिगेशन, हनी कोम्बिंग, बीडिंग, harshness, their causes and precautions to avoid them,
concrete test, use of admixture and wetting agent, nature of tracks repair, method, expansion and construction joints framework, scaffolding, deshattering time. त्याच्या पुढे पहा प्लास्टर अँड पॉइंटिंग, त्याच्यामध्ये सब टॉपिक आहेत मेथड ऑफ प्लॅस्टरिंग, नीरू फिनिश, सिमेंट प्लास्टर, कॉमन प्रोपोर्शन यूज्ड, टू कोट वर्क, रफ कास्ट, स्टुको अँड अदर टाइप्स ऑफ फिनिशेस. त्याच्यानंतर ड्रॉड सिमेंट प्लास्टर्स, पॉइंटिंग, प्रोपोर्शन ऑफ मिट्स, डिफरंट टाइप्स ऑफ पॉइंटिंग फिशेस. त्याच्या पुढचा टॉपिक आहे पहा मोठा सिलेबस आहे वूड वर्क अँड जॉयनरी, म्हणजे आपलं जे लाकडी वर्क असतं त्या संदर्भात, टाईप्स, कॅरेक्टरिस्टिक्स, सीझनिंग ऑफ वूड टिंबर म्हणजे लाकडाचे प्रकार, वैशिष्ट्ये. त्याच्यानंतर डिफेक्ट्स, त्याच्यामध्ये नॉट्स, सेट्स, क्रॅक्स, ड्राय नॉट, वेट रॉट, टर्म्स यूज्ड, त्याच्यामध्ये लॉट, स्क्वेअर्स, स्कॅन्टलिन्स, त्याच्यानंतर बोर्डिंग, बॅटन्स, प्रिझर्वेशन, जॉईंट्स यूज्ड, टिंबर फ्लोर, टाइप्स अँड मेथड ऑफ कन्स्ट्रक्शन, जॉइस्ट, बीम्स, गिर्डर्स, जॉइनरी, फ्रेम्स, डोर अँड विंडो शटर्स, कॉमन साइज ऑफ स्कॅन्टरिंग यूज्ड, होल्ड फास्ट, पॅनल्ड, glazed, lowered, framed and battened shutters, blot board shutters, timber partitions and construction details, paneling and daduts to walls, roof covering, country tiles, mandrelor titles, GI sheeting. त्याच्यानंतर asbestos cement roofing, method of mixing, ridges, valley and flashings, reconstructed and artificial wood products and their uses, handboard, soft board, masonite, block board, veneers, veins, slotting. पुढचा टॉपिक आहे पहा स्ट्रक्चर स्टील वर्क. आता याच्यामध्ये स्ट्रक्चर स्टील वर्कमध्ये रोल्ड सेक्शन्स, जॉइस्ट, चॅनल्स, टीज, हँडल्स अँड प्लेट्स, compound sections, bolt, rivet and welded connections, steel trusses, steel purlins and steel columns, girders and beam, typical connections, foundation bolts and methods, steel roofs, north light roofing, dredging, steel window, steel door, रोलिंग अँड फोल्डिंग शटर्स. त्याच्यानंतरचं आहे पहा फ्लोअर्स अँड फ्लोअर फिनिशिंग. तर त्याच्यामध्ये टाईप ऑफ फ्लोरिंग, क्वालिटीज ऑफ गुड फ्लोरिंग मटेरियल्स अँड रिलेटिव्ह मेरिट्स, डिफरंट टाईप्स, स्पेशल फीचर्स अँड डिटेल्स ऑफ कन्स्ट्रक्शन, पॉलिशिंग फ्लोअर, मेंटेनन्स ऑफ फ्लोअर्स, दाडोस अँड लिनिंग टू वॉल्स, पेंटिंग, वार्निशिंग, पॉलिशिंग अँड सरफेस फिनिशिंग. त्याच्यामध्ये म्हणजे हे टॉपिकचं नाव आहे बरं. त्याच्यामध्ये सब टॉपिक पहा कॅरेक्टरिस्टिक, क्वालिटीज अँड फंक्शन्स ऑफ इन्ग्रेडियंट्स यूज्ड, टेक्निक ऑफ प्रिपरेशन अँड एक्झिक्युशन, टाइप्स ऑफ रेडी मिक्स्ड पेंट्स, covering capacity of paints on masonry, steel and wood, texture of finish and its effect on lighting and acoustic, plaster of Paris property materials for linen walls and ceiling for improving acoustic, waterproofing and water repelling treatment, use of asphaltic and bituministic products, China mosaic brick, bat jelly, etc. for waterproofing terrace and flat roofs, proprietary waterproofing materials and their uses in treating walls of basement, water tanks, etc. gunning.
आता त्याच्या पुढे फाउंडेशनमध्ये पहा, टॉपिकचं नाव आहे फाउंडेशन. द क्लासिफिकेशन ऑफ सॉइल्स, म्हणजे मातीचे प्रकार. साईड स्लोप्स ऑफ एक्सकॅव्हेशन इन डिफरंट सॉइल्स, shoring and strutting in soft and water-logged soils and in deep excavation, dewatering, function of footing, column footing, raft foundation, timber piles, RCC piled foundation. त्याच्यानंतरचं आहे डॉमेस्टिक सर्व्हिसेस. त्याच्यामध्ये सॅनिटरी फिटिंग, WCS लॅबोरेटरी बेसिन्स, युरिनर्स एक्सेट्रा, लॅटरिन्स अँड प्रिव्हीज. इंटरनल प्लंबिंगमध्ये पहा, ट्रॅप्स अँड अँटी शिफॉनेज प्रिकॉशन्स, कनेक्शन्स ऑफ सॅनिटरी फिटिंग, फ्लशिंग टँक्स, वाइप्ड जॉइंट्स, हाऊस ड्रेन, कनेक्शन टू सीवर्स, gullies, inspection chambers and manholes, testing of drains, water supply overhead tank, service connections, CIGI water supply pipes and method of joints, devices to save wastage of water, house meters. त्याच्यानंतर डोर अँड विंडोमध्ये पण काय दिलं आहे, फंक्शन्स, रूल्स, पार्ट्स, मटेरियल युज्ड फॉर डोर विंडो, म्हणजे दारा आणि खिडक्या बनवण्यासाठी लागणारे सर्व मटेरियल, टाइप्स ऑफ फ्रेम्स अँड शेटर अँड फिक्चर्स, फास्टनिंग फॉर डोर्स अँड विंडोज, ड्रिल्स फॉर विंडो. त्याच्या पुढे स्टेअर्स म्हणजे आपल्या पायऱ्या, टर्म्स युज्ड इन स्टेअर, पायऱ्यांमध्ये वापरल्या जाणाऱ्या ज्या काही संकल्पना आहेत त्या, क्लासिफिकेशन ऑफ स्टेअर्स, पायऱ्यांचे प्रकार बेस्ड ऑन शेप अँड मटेरियल युज्ड फॉर कन्स्ट्रक्शन, रिक्वायरमेंट्स ऑफ गुड स्टेअर्स, डिझाईन ऑफ स्टेअर, थंब रूल्स फॉर डिझाईन ऑफ डॉट लॉर्ड स्टेअर, हँड रेल टाइप्स अँड फिक्सिंग प्रोसिजर. पुढे पहा डिटेल थेअरी सिलेबस, इंट्रोडक्शन मिनिंग ऑफ टर्म, एस्टिमेटिंग, कॉस्टिंग टाइप्स ऑफ इस्टिमेट, अप्रोक्सिमेट इस्टिमेट, डिटेल इस्टिमेट, इस्टिमेट फॉर बिलिंग मेथड ऑफ प्रिपेरिंग approximate estimate for buildings, plinth area method, cubical unit, service unit, bay unit. त्याच्या पुढे डिटेल estimate, the definition, data required and uses of detail estimate, taking out quantities, measurement sheet, abstract sheet, unit of measurement, definition of contingencies, work charge establishment, provision in details estimate for sanitary water supply, electrician, types of estimate, detail estimate, revised estimate, supplementary estimate, annual report and maintenance estimate, special report estimate, additions and alternation estimate, procedure of calculating quantities for excavation, foundation concrete, foundation and plinth masonry, superstructure, working out of quantities of steel for RCC work, division of RCC work into contract. त्याच्या पुढे पहा, steel and form work, study of reinforced steel for bar diameter, its weight, calculating length and weight of steel for strain bars with hook or EI at ends bent up bar with hook, modes of measurements, points considered with fixing, unit of measurement, modes of measurements. त्याच्या पुढचा आहे रेट ॲनालिसिस, द मिनिंग ऑफ टर्म रेट ॲनालिसिस, नेसेसिटी, फॅक्टर्स अफेक्टिंग रेट ॲनालिसिस, रेट ऑफ मटेरियल अँड लेबर ॲज पर DSR, टास्क वर्क अँड फॅक्टर्स अफेक्टिंग इट, डिफरंट टास्क वर्क, method of payment to labor, transportation of material and its effect on rate analysis, lead and lift standard schedule of rate. त्याच्या पुढे specifications, necessity and types of specification, points to be observed while framing specification, study of standard specification book from organizations such as PWD, MADA, SIDCO, etc.
टेंडर डॉक्युमेंट अँड टेंडर नोटीस, त्याच्यामध्ये पहा सब टॉपिक लिस्ट ऑफ टेंडर डॉक्युमेंट, नेसेसिटी ऑफ टेंडर, पॉईंट्स टू बी ऑब्झर्व व्हाईल फ्रेमिंग टेंडर नोटीस, ड्राफ्टिंग ऑफ टेंडर notice, explanation of terms, earn money, security deposit, validity period, right for rejection of one or all tenders, terminandum to tenders notice, procedure of submitting filed tender, opening of tender, scrutiny of tender, comparative statement, finalizing tender, work order, रिजेक्शन ऑफ टेंडर्स, त्याच्यानंतर अनबॅलेन्स्ड टेंडर, रिंग इन्फॉर्मेशन, निगोशिएशन्स, पॉईंट टू बी ऑब्झर्व्ड बाय कॉन्ट्रॅक्टर व्हाईल फिलिंग द टेंडर. आता कंडिशन्स ऑफ कॉन्ट्रॅक्टची कंडिशन काय असते ते पहा. तर त्याच्यामध्ये डेफिनेशन, इट्स नेसेसिटी अँड टाईप्स, जनरल अँड स्पेशल कंडिशन्स ऑफ कॉन्ट्रॅक्ट, ड्रॉविंग, बिल ऑफ क्वांटिटी, साईट पोझिशन फॉर execution, inspection of materials, inspections of completed item and of works, water charges and light charges, extension of time limit, termination of contract, subletting of work, suspension of work, extra item, payment to contractor, clearance of file and completion certificate, defects liability period, price escalation clause, adherence to labor laws, arbitration, reward, penalty clause. त्याच्यानंतर पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर्स, त्याच्यामध्ये काय काय दिले पहा. मेथड ऑफ पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर, interim payments and its necessity, types of payment, advance payment, scheduled advance payment, on account payment, final payment, first and final payment, retention money and its necessity, reduced rate payment, petty advance, mobilization advance, measurement book, indent invoice, recoveries. त्याच्यानंतर प्रोसिजर ऑफ execution of work in PWD, organization setup of PWD, PWD procedure of initiating work, administrative approval, technical sanctions, expenditure sanction, budget provision, method of executing work, contract method, department method, nominal muster roll, rate list method, piece work method, डे वर्क मेथड. त्याच्यानंतर इंट्रोडक्शनमध्ये पहा डेफिनेशन, ऑब्जेक्ट, युजेस, प्रिन्सिपल ऑफ सर्वेइंग, टाइप्स ऑफ सर्वे, प्लेन सर्वे अँड जिओडेटिक सर्वे, स्केल्स, इट्स टाइप्स अँड युजेस. त्याच्यानंतर लिनियर मेजरमेंट, स्टडी ऑफ 20 मीटर अँड 30 मीटर चेन्स अँड इट्स पार्ट्स, मेटॅलिक ओव्हन टेप, स्टील टेप, इन्स्ट्रुमेंट, पेज, arrows, ranging rod, fixing of stations, points to be observed in selection of station, procedure of chaining between two stations, entering in field book, testing and chain tape before and after chaining of line, chain and cross staff surveying, study of cross staff and optical square and their use, chain triangulation, selection of stations, setting up various lines, offset, conventional signs, chaining across the obstacles. त्याच्या पुढे चेन अँड कंपास सर्वे, प्रिझमॅटिक कंपास, स्टडी पार्ट्स फंक्शन, सेटिंग अप, डेफिनेशन ऑफ बेअरिंग, फोर बेअरिंग अँड बॅक बेअरिंग, फाइंडिंग included angle, difference in force and back bearing of a line, definition of open traverse and closed traverse, method of plotting, त्याच्या पुढे मेथड ऑफ प्लॉटिंग, बो डिच, रूल लोटल अट्रॅक्शन, डेफिनेशन, एरर्स, प्रिकॉशन्स, करेक्शन ऑफ बिअरिंग, फील्ड बुक. आता याच्यासाठी पुस्तक कोणतं वापरायचं ते आपण पाहूयात.
तर संकेत प्रकाशननं प्रसिद्ध केलेलं प्राध्यापक रवींद्र वीर हे त्याचे लेखक आहेत आणि पुस्तकाचं नाव आहे स्थापत्य अभियांत्रिकी आणि स्थापत्य अभियांत्रिकी सिव्हिल इंजिनिअरिंग असं त्या पुस्तकाचं नाव आहे. परत एकदा सांगतो, पुस्तकाचं नाव आहे स्थापत्य अभियांत्रिकी सिव्हिल इंजिनिअरिंग. लेखक आहेत प्राध्यापक रवींद्र वीर आणि पब्लिकेशनचं नाव आहे संकेत प्रकाशन. हे सर्व टॉपिक त्याच्यामध्ये छानपैकी त्यांनी कव्हर केलेले आहेत आणि सर्व गोष्टी व्यवस्थित सांगितलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला या सिलेबसनुसार ॲसिस्टंट सिव्हिल इंजिनिअरिंगची टेस्ट सिरीज लावायची असेल तर प्ले स्टोरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि एक ॲसिस्टंट सिव्हिल इंजिनिअरिंग टेस्ट सिरीज विकत घ्या. 10ला 10 टेस्ट अपलोड झालेल्या आहेत आणि बौद्धिक चाचणीच्या प्रश्नांची उत्तरे स्पष्टीकरणासह दिलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि जीनियस अकॅडमी पुणे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. थँक्यू व्हेरी मच.